इथे आल्याच्या 2 महिन्यानंतर ड्रायव्हर सुट्टीवर गेला होता. मग थोडी अडचण व्हायला लागली पेशंटला रेफर करायची किंवा कुठे काही, किंवा मग असंही वाटलं की एखाद्या वेळी ड्रायव्हर नसला तर मग दुसरा ड्रायव्हर नाही म्हणून म्हटलं की चला शिकून घ्या बाबा. तर मग तेव्हा शिकली होती. तो पेशंट आल्यानंतर त्या सिच्युएशनला घाबरून न जाता त्या गोष्टींशी डील करणं किंवा त्याला ट्रीट करणं ही काही वेगळी गोष्ट असते. तर ते एवढं डेलिकेट होतं की म्हणजे माझी सुई मिलीमीटरनी जरी इकडे तिकडे झाली असती ना तर कदाचित त्या माणसाचा डोळा खराब झाला असता किंवा डोळा फुटला असता. बेसिकली माझं जे बालपण आहे ते खेड्यामध्ये झालेलं आहे. माझं जे शिक्षण आहे ते पण माझं खेड्यामधूनच झालेलं आहे आणि आजूबाजूचा सगळा जो परिसर होता तो 90-95% लोकं जी होती ती शेतकरी होती. आणि जवळून त्या लोकांची परिस्थिती पण बघितली आहे की ते कशा पद्धतीनं राहतात किंवा काय त्यांची इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड काय असतं या सगळ्या गोष्टीचा मला नॉलेज होता. तसं जसं मोठा होत गेलो तसं तसं असं मला वाटायला लागलं की मी याच बॅकग्राऊंडमधून आहे आणि इथल्या लोकांना आता अन्न वस्त्र निवाऱ्यासोबत आरोग्याची पण गरज आहेच. म्हणून असं वाटायला लागलं की आपण आरोग्यसेवा देऊया. माझं जे 4.5-5 वर्षाचं शिक्षण जे आहे ते शासनाच्या पैशातून झालेलं आहे. मग स्कॉलरशिप्स मिळाल्या तर ते पैसे शासनाचेच होते, शासनाचे होते म्हणजे लोकांचे होते. मग 1 वर्ष मी कुठेतरी मोठ्या मेडिकल कॉलेजमध्ये बॉन्ड कम्प्लीट करण्यापेक्षा मला असं नेहमी वाटत होतं की सिटीमधल्या लोकांना बऱ्यापैकी हेल्थ फॅसिलिटीज अवेलेबल होतात पण खेड्यावरच्या व्यक्तीला हेल्थ फॅसिलिटी अवेलेबल होत नाही किंवा त्यांना वेळेवर डॉक्टर मिळत नाही. तर मग आपण PHC वर जाऊन त्यांची एक गरज आपण फुलफिल करू शकतो बा. तर म्हणून मग मी प्राथमिक आरोग्य केंद्रावरच 1 वर्ष एमओशिप करण्याचं ठरवलं. पहिले 15-20 दिवस महिनाभर मला भीती वाटायची की एमर्जन्सी आली मला जमेल की नाही. एक ट्विन डिलिव्हरी होती पण माझ्याकडे ती एमर्जन्सीमध्ये आली होती ती पेशंट. चॅलेंज असा होता की सिझेरियन करावा लागतो ट्विन डिलिव्हरीज जर का असेल तर. पहिला बच्चू निघाल्यानंतर दुसऱ्या बच्चूला कसं बाहेर काढायचं याचा एक्सपिरियन्स नव्हताच. तर मग मला भीती वाटायला लागली की तिचे कॉन्ट्रॅक्शन्स बंद झाले तर आता पुढे काय. मग नंतर काही वेळानंतर तिचे कॉन्ट्रॅक्शन्स परत रिटर्न आले आणि नंतर तो पण बच्चू सेफली डिलिव्हर झाला. ट्विन डिलिव्हरी याच्यानंतर कधी आलीच तर मला एक कॉन्फिडन्स आहे की ठीक आहे बुवा मी पहिली केलेली आहे तर आता नेक्स्ट टाइम मी करूनच घेईल. एक केस होती ज्यांची एक पेशंट म्हणजे त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे इथेच जवळ आणि त्याच्या लेफ्ट आयची लोअर लीड पूर्ण टोटल कट झालेली. मग त्या पेशंटचं खूप जास्त ब्लिडिंग सुरू होतं आणि इथून रेफरल सेंटर 10 किलोमीटरला आष्टी आहे पण मला माहीत होतं की तिथे पण काही होणार नाही, ते पुढे जाऊन त्याला गडचिरोलीला रेफरच करणार आहे. तोपर्यंत त्याचं खूप जास्त ब्लिडिंग झालं असतं. तर ते एवढं डेलिकेट होतं की म्हणजे माझी सुई मिलीमीटरनी जरी इकडे तिकडे झाली असती ना तर कदाचित त्या माणसाचा डोळा खराब झाला असता किंवा डोळा फुटला असता. तर तो एक एक्सपिरियन्स म्हणजे मेमोरेबल आहे माझ्यासाठी आणि कदाचित लाईफ टाईम असणार आहे. तसंच बाळ आता 7व्या महिन्यात जन्माला आला त्याच्यामुळे वजन 1 किलो 600 होता जन्मताच, मायनस झाला 1 किलो 400 झाला. मग सरांनी मार्गदर्शन केले मग आम्ही तसेच करायचे. आता बाळाचं सध्या व्यवस्थितच आहे. 3 किलो 250 ग्रॅम वजन झाला आत्ता. डॉक्टर साहेबांनी स्वतः डिलिव्हरी झाल्यानंतर माझ्या पत्नीला नाही का रायपूरपर्यंत पोहोचता करून दिले स्वतः गाडी चालवून. डॉक्टर नसताना गावातील लोक केव्हा केव्हा म्हणजे कसं पेशंट क्रिटिकल असतो त्याच्यामुळे आणि सरांना खूप मानतात लोक, सर कसं कंटिन्यू इथे असतात त्याच्यामुळे लोकांना आदत झाली. तर मी समोर अशी म्हणजे प्रे करेन की सर गेल्यानंतर सुद्धा इथे असे डॉक्टर यावा.
बरेच पेशंट गडचिरोलीपर्यंत घेऊन गेलो मग ॲम्ब्युलन्सनी. इथून गडचिरोलीपर्यंत साधारण 70 किलोमीटर आहे. हो हो. त्या बाईला देणं गरजेचं होतं, म्हणजे ती पण प्रेग्नंट लेडी होती. त्यांना म्हणजे छान वाटलं की वा डॉक्टर सोबत असल्यावर काही टेन्शन नाही, म्हणतात रस्त्यात काही झालं तरी आहे बा बघणारं कोणीतरी. असे वा तू काय शूट करून राहिला का?